नमस्कार मित्रांनो, ओम साईराम. इंग्लिश फटाफटच्या या 28व्या भागामध्ये आपले खूप खूप स्वागत आणि दिवाळीचे सुद्धा तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आज आपण शिकणार आहोत ॲक्टिव्ह अँड पॅसिव्ह व्हॉइस. मराठीमध्ये याला म्हणतात कर्तरी प्रयोग आणि कर्मणी प्रयोग. आता तुमच्या लक्षात आलं असेल ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस म्हणजे आपण कशाबद्दल बोलतो. नेहमीच्याच आपल्या पद्धतीने एक खाली एक्झाम्पल तुम्हाला सुरुवातीला दिलेलं आहे मी. रेखा राईट्स अँड एसे. रेखा निबंध लिहित आहे. रेखा राईट्स अँड एसे. हे झालं तुमचं ॲक्ट म्हणजे कर्तव्य. आता कर्मणी प्रयोग कसा होईल? ॲन एसे इज रिटन बाय रेखा. आता बघा, अर्थ तर सेम आहे, तर तुम्ही म्हणाल याच्यात काय आहे? कर्तरी प्रयोग नावाप्रमाणे कर्ता जो असतो तो पहिल्यांदा असतो. इंग्रजीमध्ये सब्जेक्ट ज्याला म्हणतात, हे आपण बरेचदा बोललेलो आहोत. सब्जेक्ट म्हणजे काय, वर्क म्हणजे काय आणि ऑब्जेक्ट म्हणजे काय. त्यांना आज आपला 28 जे नवीन सभासद असतील त्यांनी जुने पार्ट्स नक्की बघा. म्हणजे पहिल्यापासून सुरुवात केली तर ते जास्त सोपं जाईल, तुम्हाला चांगलं जाईल. तर रेखा राईट्स अँड एसे याच्यामध्ये रेखा कर्ता आहे किंवा सब्जेक्ट आहे. तिचं नाव पहिल्यांदा आलेलं आहे आणि ते कर्मणी प्रयोगामध्ये म्हणजे पॅसिव्हमध्ये खालच्या वाक्यामध्ये ते शेवटी गेले, वाक्याच्या उजवीकडे गेले, शेवटचं आहे. पण याच्यामध्ये तुझी पहिली प्रायोरिटी मिळालेली आहे रेखा राईट्स अँड एसे. तो झाला तुमचा ॲक्टिव्ह व्हॉइस. हा एक डिफरन्स आहे. ॲक्टिव्ह जर तुम्हाला पॅसिव्ह करायचं असेल तर जो कर्ता असेल किंवा हे असेल तुमचं सब्जेक्ट जो असेल त्याला तुम्हाला लेफ्टवरून राईटला घेऊन जायचं. वाक्याच्या डावीकडे असेल तर राईटला घेऊन जायचं असेल. ही एक गोष्ट लक्षात ठेवा. नंतर एक इज हा शब्द वाढतो किंवा वॉज वाढतो किंवा बीन वाढतो. तर या ठिकाणी इज वाढलेला आहे. हा एक फरक आहे वरच्या वाक्यामध्ये आणि खालच्या वाक्यामध्ये ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह. आणि वरती राईट्स होतं, ते आहे वर्क म्हणजे क्रियापद. आता क्रियापदाचा तिसरा भाग रिटर्न, WRITTEN, राईट, रोट, रिटर्न. तर आपण ते रिटर्न केलेलं आहे कारण की पॅसिव्ह याच्यामध्ये नेहमी तिसरा भाग वापरला जातो आपल्या वर्कचा. आता खाली अजून एक मी तुम्हाला उदाहरण किंवा एक्झाम्पल दिलेलं आहे. ही राईट्स अँड एसे. आता रेखाच्या जागी आपण ही केलेलं आहे, तर याचं पॅसिव्ह कसं होईल? ॲन एसे इज रिटन बाय हिम. वर कसं रेखाचं रेखाच होतं, पण इकडे ही असल्याने त्याच्या जागी झालेलं आहे हिम. बाकी रिटर्नचं रिटर्नच झालेलं आहे, हीचं हीच टाकलेलं आहे आपण, पण हीच्या जागी हिम झालेलं आहे. तेच जर शी असेल तर होतं हर. आय असेल तर त्याचा पॅसिव्ह करताना होणार बी. हूचं हुम, हुईचं अस. पण यूचं मात्र यूच राहणार आणि इटचं मात्र इटच राहणार. या गोष्टी लक्षात ठेवा तुम्ही ज्या साध्या आहेत त्या. आणि हे मी तुम्हाला उजव्या साईडला लिहून देतो. ही हिज शी हर आय हे आहे आणि डाव्या साईडला आपलं बाकीचं वाक्य. ही रोट अँड एसे. आता हे झालं वरती आपण बघितलं की वर्तमान काळातील किंवा प्रेझेंट टेन्समधले वाक्य. ही रोट अँड एसे हे आपलं आहे भूतकाळातलं वाक्य आहे. त्याचं पॅसिव्ह करताना कसं होणार? राईटचं रिटर्नच होणार. ॲन एसे वॉज रिटन बाय हिम. हीच्या जागी हिम जसं आपण वर पण केलं होतं, फक्त इकडे ईच्या जागी आपण वॉज वापरलेला आहे कारण की हे भूतकाळातलं वाक्य आहे. आता अजून जर काही जणांना क्लिअर नसेल तर पुन्हा एकदा आपले जुने पार्ट जे आहेत ते बघा, ज्याच्यामध्ये आपण प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स, फ्युचर टेन्स शिकतो. काय हरकत नाही, विसरून गेला असेल तर पुन्हा एकदा ते बघा. पण आधीचं हे असल्याशिवाय पुढे जाऊ नका. आता समजा ही हॅज रिटन अँड एसे असं असेल तर त्याचं पॅसिव्ह कसं होईल? बाकीचं सर्व सेम आहे, फक्त हॅजच्या जागी हॅज बीन. पूर्वी आपण इज टाकलं, वॉश टाकलं, इकडे बीन टाकतो, BEEN. ही हॅज रिटन अँड एसे हे आहे ॲक्टिव्ह. ते जर तुम्हाला पॅसिव्ह करायचं असेल तर अँड एसे हॅज बीन रिटन बाय हिम. त्याच्यात पुढचं वाक्य ही हॅड रिटन अँड एसे. ही हॅड रिटन अँड एसे.
तर हे करायचं असेल तर वर जसं आपण हॅज बीन वापरलं इकडे हॅड बीन वापरायचं. अँड एसे हॅड बीन रिटन बाय. बघा एकदा तुम्ही एकदा समजून घेण्याचा प्रयत्न करा. जर समजलं नसेल तर पुन्हा एकदा एपिसोड बघू शकता. आणि जे नवीन आहेत ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही आहे तर त्याने कृपया सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवर असाल तर फॉलो करा. आणि आपले जे मित्रपरिवार मित्रमंडळी नातेवाईक जे कोणी असतील ज्यांना इंग्लिश स्पीकिंगची आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत नक्कीच हा चॅनल पोचवा, ज्यामुळे त्यांनाही फायदा होईल आणि जास्तीत जास्त लोकांचा फायदा व्हावा, हाच या चॅनलचा उद्देश आहे. तर भेटूया पुन्हा लवकरच पुढच्या भागामध्ये. जय हिंद.